आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक यांनी श्री भराडी देवीच्या यात्रेच्या पार्श्वभूमीवर आंगणेवाडीत आढावा घेतला. यावेळी खासदार विनायक राऊत काय म्हणाले पाहूया. या वर्षीची भराडी देवीची जत्रा ही गेल्या 3 वर्षानंतरची होणारी सर्वात मोठी जत्रा. पण मागच्या 10 ते 15 वर्षामध्ये जेवढे भाविक आले असतील त्याहीपेक्षा अधिक भाविक यावेळेला या जत्रेच्या निमित्ताने येण्याची शक्यता आहे. अगदी मुंबई असेल, नाशिक असेल, ठाणा असेल, मुंबईच्या महाराष्ट्राच्या बाहेरची मंडळीसुद्धा भराडी देवीच्या दर्शनाच्या निमित्ताने यात्रेला येणारच आहेत. आणि येणाऱ्या यात्रेकरूंना सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, रस्ते चांगले व्हावेत, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध व्हावी, वीज पुरवठा चांगला व्हावा, BSNLचं नेटवर्क चांगलं असावं, आरोग्याच्या सोयीसुविधा उपलब्ध चांगल्या व्हाव्यात. ट्रस्टच्या माध्यमातून या सगळ्या बाबींची दक्षता घेतली जाते आणि व्यवस्थापकांना ज्या ज्या अडचणी भासतात त्या प्रशासनाच्या माध्यमातून ते कळून त्याची पूर्तता करण्याचा प्रयत्न होतोय. आम्ही सुद्धा, मी आणि आमदार वैभव नाईक साहेब आहेत, आमचे अरुबाई दुधवडकर, सर्व प्रतिनिधी येऊन आज विश्वस्त महोदयांशी चर्चा केलेली आहे. काही अडीअडचणी असतील त्याच्या विचारणा केलेल्या आहे. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये यावर्षीची गर्दी ही रेकॉर्ड ब्रेक गर्दी असेल आणि म्हणून विश्वस्तांनीच आता सांगितलेलं आहे की यावर्षी किमान 2 दिवस हा दर्शनाचा कार्यक्रम ठेवण्याचा त्यांचा मनोदय आहे, तो अत्यंत स्तुत्य आहे. आणि म्हणून येणाऱ्या भाविकांना चांगल्या पद्धतीने दर्शन घेता यावं आणि सर्व सोयीसुविधा उपलब्ध व्हाव्यात, हा या आजच्या भेटीमागचा उद्देश आहे. आंगणेवाडी देऊळवाडा हा जो धरणाचा जो प्रश्न आहे तो आता ते शेवटची नोटिफिकेशन आहे ती दिलेली आहे 19A ची आणि त्याची मुदत उद्या 1 तारीखपर्यंत आहे. संपूर्ण त्या जागेचं कॉम्पेन्सेशनच्या रूपाने अनुदान जे लोकांना मिळणार आहे ते 11 करोड रुपये मिळणार आहे आणि ते 11 करोड रुपयेसुद्धा जमा झालेले आहेत प्रांतांकडे. त्याच्यातला 50% जमा झालेले आहेत, 50% प्रोसिजरमध्ये आहेत. त्यामुळे एवढी मोठी रक्कम त्या धरणाच्या निमित्ताने लोकांना थेट मिळणार आहे आणि 1 तारीखच्या नंतर मुदत संपली, 60 दिवसाची मुदत संपल्यानंतर प्रोसिजर करून ताबडतोब वर्क ऑर्डर देण्याची व्यवस्था करू. जगदंबेच्या कृपेने ते धरणसुद्धा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि आमचा त्याच्या पुढचा जो प्रकल्प आहे की त्या धरणातलं पाणी लिफ्ट करून आंगणेवाडी ह्या वाडीला कायमस्वरूपी कसं देता येईल हा सुद्धा प्रोजेक्ट त्याच्यामध्ये आम्ही इन्क्लूड करणार आहोत. संपूर्ण म्हणजे आमचं सर्वांचे आराध्य दैवत, कुलदैवत किंवा अगदी श्रद्धेचं स्थान म्हणून आम्ही भराडी मातेकडे नतमस्तक होत असतो. सर्वच पक्षाचे येतात, तसे शिवसेनेचे सुद्धा खूप मंडळी संपूर्ण महाराष्ट्रातून यावर्षीसुद्धा येतील आणि ते कायमस्वरूपी या ठिकाणी येत राहो यासाठी जगदंबेने, भराडी मातेने सर्वांना तशी इच्छा आणि निरोगी दीर्घायुष्य देवो अशी प्रार्थना आम्ही केलेली आहे. माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या पाठीमागे जे काय अरिष्ट असेल ते पण दूर हो अशी प्रार्थना मी भराडी मातेकडे केलेली आहे. पहिल्या टप्प्यामध्ये 104 टॉवर्स जे मंजूर झाले होते त्याच्यापैकी जवळजवळ 85 टॉवर ऑलरेडी कार्यान्वित झाले. त्यानंतर 74 टॉवर 4Gचे आहेत आणि मग त्यानंतर शेवटचे 101 नवीन अजून टॉवर नवीन 4Gचे आहेत. पण जे 74 टॉवर्स जे आहेत ते त्या पुढच्या 1.5 वर्षात पूर्ण होणार आहे आणि त्यानंतर मग बाकीच्या प्रत्येक गावामध्ये आता टॉवर प्रस्तावित केलेला आहे. आणि खास करून यात्रेच्या निमित्ताने BSNLच्या अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेली आहेत. मागच्या 3 वर्षापूर्वी असं झालं होतं की या ठिकाणी जवळजवळ 9 लाख कॉल्स या मंदिराच्या परिसरातून केले गेले होते आणि BSNLने ते अटेंड केले होते. यावर्षी किमान 20 लाखाच्या आसपास BSNLच्या माध्यमातून कॉल्स जातील. त्या अनुषंगाने यंत्रणा सक्षम ठेवा अशा पद्धतीच्या सूचना दिलेल्या आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.